नमस्कार यंदा आपण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये भरती करणार आहोत एकोणवीस जून पासून सव्वीस जून पर्यंत साधारणत मैदानी ज्या चाचण्या कम देखा जाणार काम आहे मेरे ख्याल से आ, 31 दिसंबर 2023 तक जितनी भी पुलिस जितना पुलिस बल सैंक्शन है नवी मुंबई पुलिस के लिए उसमें जो एक लोगों की कमतरता थी वो सारे के सारे पदों की रिक्रूटमेंट अब की बार नवी मुंबई पुलिस करने वाली है देखा जिस तरह से नीट का जो मामला उछला हुआ है इस तरह की रोकने के लिए प्रक्रिया क्या है इसीलिए मैंने स्ट्रेस दे के बताया कि वी आर यूजिंग टेक्नोलॉजी जिसमें कोई भी ह्यूमन इंटरवेंशन पॉसिबल नहीं है इसके अलावा जैसे हमने बताया पीएसटी के जो फिजिकल स्टैंडर्ड्स टेस्ट है उसकी मशीन्स है जो आर एफ आई डी टेक्नोलॉजी है इसके अलावा कई सीसीडी भी कैमरे लगे हुए हैं और वीडियो कैमरेज भी मोबाइल रहेंगे हर कैंडिडेट को अपना जो परफॉर्मेंस है वो दिखाया जाएगा उसका कंसेंट लिया जाएगा उसका सिग्नेचर लिया जाएगा तभी आगे बढ़ा जाएगा और ये सब चीजों में हमने आ, कोशिश की है कि सबको एक लेवल प्लेइंग फील्ड मिले और इम्पार्शली और फेयर तरीके से ये रिक्रूटमेंट कंडक्ट करें एक तारखे पासन सवीस तारखे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस कॉन्स्टेबल्स या पदाकरता मैदानी चाचणी ची भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे दररोज सातशे ते हजार कॅन्डिडेट्सला आम्ही या ठिकाणी बोलवणार आहोत सकाळी पाच वाजेचं रिपोर्टिंग राहिलं आहे आणि त्यांच्या मैदानी चाचण्या ह्या कंडक्ट केल्या जातील आहे जे उंची आणि छाती मोजमापासाठी फिजिकल स्टँडर्ड्स टेस्ट टी एस टी मशीन्स चा वापर आम्ही करणार आहोत आणि जे शंभर मीटर सोळाशे मीटरचे धावण्याच्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये आर एफ आय डी टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहोत या व्यतिरिक्त शॉर्टपट आहे त्या ठिकाणी सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहोत ओव्हरऑल ह्या व्यतिरिक्त आम्ही मल्टिपल सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत आणि पोर्टेबल व्हिडिओ कॅमेरे सुद्धा सर्वत्र राहणार आहे त्यामुळे टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर केलेला आहे ज्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन पॉसिबल नाही आहे आणि कॅन्डिडेटला त्याचं परफॉर्मन्स दाखवून त्याला मिळालेले गुण दाखवून त्याची सिग्नेचर घेऊनच आम्ही ही प्रक्रिया पार पाडणार आहोत याच्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्ही लेवल प्लेईंग फील्ड आणि एक चांगली फेअर ट्रीटमेंट देऊन त्याचं ह्या ठिकाणी परीक्षण करणार आहोत आणि जे कॅन्डिडेट्स येणार आहेत हे कोकणातले उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातले विशेष करून आहेत परंतु मराठवाड्यातले आणि विदर्भातले सुद्धा कॅन्डिडेट्स यामध्ये आहेत साधारण सहा हजार कॅन्डिडेट्स आहेत साडेचार हजार पुरुष आणि दीड हजार महिला कॅन्डिडेट्स आहेत तर जे दुरून येणारे कॅन्डिडेट्स आहेत ज्यांची इथे नातेवाईक किंवा कोणी त्यांची व्यवस्था नाही आहे त्यांच्यासाठी कळंबोलीच्या एका शाळेमध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे राहण्याची आणि काही सामाजिक संस्थांच्या मदतीने त्यांना जेवण सुद्धा आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्यतिरिक्त त्यांना तिथून कळंबोलीच्या आमच्या हेडक्वॉर्टर्समध्ये ने आण करण्याकरता बसेसची सुद्धा व्यवस्था केलेली आहे या व्यतिरिक्त पनवेल मानसरोवर आणि सीबीडी रेल्वे स्थानकांपासूनही बसेस आम्ही ठेवलेल्या आहेत सकाळच्या वेळेला जेणेकरून उमेदवार जर सकाळच्या वेळेला तिथे आले तर त्यांना आम्ही तिथून कळंबोलीच्या हेडक्वॉर्टरमध्ये घेऊन येऊ शकतो कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला आपण बळी पडू नये उमेदवारांना विशेष करून आम्ही ही अपील करतो की काही कोणी पण जर सांगितलं की आम्ही मला जर पैसे मिळाले तर मी आपली भरती करून देतो तर कृपया करून अशा प्रलोभनांना बळी पडू नये ही भरती कंप्लीटली ट्रान्सपरंट फेअर आणि इम्पार्शल होणार आहे टेक्नॉलॉजीच्या मदतीने होणार आहे कुठलंही ह्युमन इंटरव्हेन्शन पॉसिबल नाही आहे त्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये आणि आपल्या वेलफेअरचं जितकंही शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय सकाळी आलेल्या उमेदवारांना आम्ही चहा बिस्किट केळं आणि बाकीचा फूड पॅकेट सुद्धा आम्ही जास्तीत जास्त पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत धन्यवाद कि आपको हम आप पुलिस में भर्ती करवा देंगे अगर इस तरह की कोई शिकायत आती है तो उसके साथ पुलिस क्या करेगी आप सभी लोगों के आप प्रेस मीडिया के जरिए हम सभी कैंडिडेट्स को यह अपील करना चाहते हैं कि आपको कोई भी व्यक्ति अगर ये कहता है कि मैं आपका रिक्रूटमेंट करा देता हूं मुझे इतना इतना पैसा अगर मिलता है तो आप किसी भी ऐसे बहकावे में ना आए और बिकॉज दिस रिक्रूटमेंट इज कंप्लीटली ओपन एंड ट्रांसपरेंट तरीके से ये कंडक्ट की जाएगी और सभी को अपनी काबिलियत के हिसाब से इसमें न्याय मिलेगा जी बहुत बहुत शुक्रिया। 19 तारीख से 26 तारीख तक नवी मुंबई पुलिस आयुक्तालय में एक पुलिस कांस्टेबल्स की भर्ती होने वाली है इसमें मैदानी एग्जामिनेशन uh, की जाएगी जो फिजिकल स्टैंडर्ड फिजिकल टेस्ट्स रहते हैं लाइक हाइट एंड चेस्ट इसके लिए हमने फिजिकल स्टैंडर्ड्स टेस्ट की मशीन्स uh, का इस्तेमाल uh, करने वाले हैं, और जो 100 मीटर, 1600 मीटर्स uh, की जो रनिंग इवेंट्स है उसके लिए आर एफ टेक्नोलॉजी का इस्तेमाल करने वाले हैं और शॉर्टपट के लिए भी सीसीटीवी uh, कैमरास और वीडियो कैमरास का इस्तेमाल करने वाले हैं सो बेसिकली टेक्नोलॉजी के सहा सहायता से uh, ये पुलिस uh, कांस्टेबल्स की रिक्रूटमेंट हम एब्सोल्युटली इम्पारशल फेयर और ट्रांसपेरेंट तरीके से uh, करने की हमने यहाँ पर पूरी तैयारी की हुई है उन्नीस uh, तारीख से मॉर्निंग पाँच बजे इन सबका रिपोर्टिंग uh, होगा इनके लिए जो uh, जो कैंडिडेट्स है रफली सिक्स थाउजेंड कैंडिडेट्स एक्सपेक्टेड है जिसमें फोर थाउजेंड फाइव हंड्रेड मेल कैंडिडेट्स है एंड वन थाउजेंड फाइव हंड्रेड फीमेल कैंडिडेट्स हैं इनका प्रोफाइल जो है ये मेनली रायगढ़ ठाणे और कोकण के डोमिनेटेड कैंडिडेट्स हैं लेकिन काफ़ी कैंडिडेट्स नॉर्दर्न महाराष्ट्र नासिक जलगांव के एरिया से भी हैं और वेस्टर्न महाराष्ट्र पूना सातारा सांगली कोल्हापुर उस एरिया से भी है लेकिन आ, कई कैंडिडेट्स जो है ये मराठवाड़ा और विदर्भ से भी यहाँ पर आए हैं जो दूर से आने वाले कैंडिडेट्स हैं जिनकी यहाँ पर लोकल व्यवस्था नहीं है उनके लिए हमने कड़म बोली के एक स्कूल में आ, रहने की व्यवस्था भी की है और कुछ एन की हेल्प से उनको हम फूड भी प्रोवाइड करने वाले हैं इनको कैरी करने के लिए हमने बसेस का इंतजाम किया है ये स्कूल से हमारे पुलिस हेड क्वार्टर जहाँ पर हमने ये रिक्रूटमेंट की एग्जाम होगी वहाँ तक और पनवेल रेलवे स्टेशन मानसरोवर रेलवे स्टेशन और सी रेलवे स्टेशन से भी हमारी बसेस फेरी करेंगे ये कैंडिडेट्स अगर मॉर्निंग में वहाँ पर आते हैं तो उनको कड़म्बोली के हमारे हेड क्वार्टर तक ले जाने की भी हमने व्यवस्था की है इन कैंडिडेट्स को मॉर्निंग में हम चाय बिस्किट्स और बनाना, केला ये सब भी प्रोवाइड करने वाले इसके अलावा हमारी पुलिस कैंटीन है या बाकी फूड ट्रक्स भी रहेंगे या बाकी खाने की व्यवस्था भी हमने वहाँ पर उपलब्ध की है और जहाँ पे वो रह रहे हैं वहाँ पर हमने एक्चुअल लंच एंड डिनर की भी व्यवस्था की है तो एक, एक बेस्ट ऑफ देअर अबिलिटी इन दी एक्झाम्स महिलांसाठी शंभर मीटर आठशे मीटर आणि गोळा फेक या कैंडिडेट्स आपण जर प्रोफाइल बघितलं की कुठून कुठून